आपलं नाशिक डिलिशियसमध्ये. आज आपण बनवणार आहोत खमण ढोकला एकदम सिंपल पद्धतीत. तर चला बघूया कोणत्या पद्धतीने आपण खमण ढोकला बनवतोय. तर मी रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पण कोणतेही पीठ घेऊ शकतात खमण ढोकल्याचं. तुम्हाला मी इन्स्टंटचं घेतलं आहे, ठीक आहे. तर मी बनवणार आहे इडलीच्या भांड्यात खमण, ठीक आहे. चला बघू आपण कोणत्या पद्धतीने बनवणार आहे. ते एकदम सिंपल रेसिपी आहे आणि लवकरात लवकर होणारी अशी आपली खमण ढोकल्याची रेसिपी. चला तर बघूया आपण. चला मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात मी पीठ घेतले आहे. बघा या पद्धतीने पीठ घेऊन टाकायचं आहे आणि पाणी टाकून त्याला मीडियम पीठ घेतलं आहे भांड्यात या पद्धतीने आणि पाणी टाकायचं आहे. मी पाणी टाकलं आहे त्याच्यात, जास्त पाणी टाकायचं नाही आहे बरं का, कारण इडलीच्या भांड्यात घेणार आहे मी. आणि पातळ झालं तर ते आपल्याला पाहिजे तशी खमण ढोकल्याची रेसिपी भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे मी या पद्धतीने थोडंसं पाणी टाकलं आहे आणि मिक्स करून घेते. पीठ रेडीमेड आहे त्याच्यामुळे यात काही टाकायची गरज नाही आहे आपल्याला. ओके, तर पीठ रेडी झालं आहे मिक्स करून. ह्या पद्धतीने मी मिक्स केलं आहे. पाणी मीडियम टाकलेलं आहे आणि जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. बघा मी या पद्धतीने घट्ट ठेवलेलं आहे, कारण की जास्त पातळ केलं तर आपल्याला पाहिजे तसं खमण ढोकला भेटणार नाही आहे. तर हे बघून घ्या तुम्ही व्यवस्थित मी कशा पद्धतीने पीठ मिक्स केलेलं आहे, ठीक आहे. बघा मी इडलीचं भांडं घेतलं आहे. या पद्धतीचं इडलीचं भांडं आहे. तर याच्यात मी एक एक लेयर लावून घेणार आहे आणि रेडी करणार आहे. हे बघा ह्या भांड्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. या भांड्यात पाणी टाकून गरम करायचं आहे. गरम केल्यानंतर वरचा भांडा ठेवायचा आहे आणि त्याच्यात इडलीचे आपण लेयर लावणार आहेत. हे बघा पाणी टाकून घेतलं आहे मी. अर्धं भरून घेणार आहे भांडं. हे बघा पाणी इतकं घेतलं मी. या लेयरमध्ये पाणी बघून घ्या, ठीक आहे. पाणी गरम होत आहे. 2-3 मिनिटात पाणी गरम होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण लेयर लावणार आहेत. चला तर मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात हे बघा लेयर आहेत, त्यांना मी हाताने तेल लावून घेतलं आहे थोडंसं, कारण की जे आपण पीठ टाकणार आहे ते चिपकायला नको. चला तर लेयर लावून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी लेयर लावते. लेयर लावून झाले बघा. या पद्धतीने मी लेयर लावून घेतले एक एक, ठीक आहे. त्याच्यानंतर मी दुसरं लेयर लावून ठेवलं होतं अगोदर, तर मी हे या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं आहे. 2च लेयर लावले आपण. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिसरी लेयर पण लावू शकतात. चला तर पाणी गरम झालं आहे बघताय तुम्ही. त्याच्यानंतर मी हा भांडा ठेवते. बरं झारीचा भांडा आहे, तो भांडा ठेवून घेतला आहे आणि त्याच्यानंतर मग ही लेयर मी याच्यात या पद्धतीने असं ठेवून घेणार आहे आणि लगेच मीडियम फ्लेम करायचा आपल्याला गॅसचा. त्याच्यानंतर झाकून घ्यायचं आहे, ठीक आहे. 10 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. चला तर खमण ढोकला झाले रेडी आपलं. 15 मिनिट झाले. आपण बघणार आहोत आता कशी झाली तयार आपली खमण ढोकल्याची रेसिपी. वाव छान दिसते बघा. मी चेक करून घेते. झाले बघा, खूप छान पद्धतीने झालेले आहेत. याला आपण आता बाहेर काढणार आहेत लेयर्सला. हे बघा खूप छान पद्धतीने लेयर्स झालेले आहेत आणि हे फुगून पण आलेले आहेत. तुम्ही बघतायत खूप छान पण जसं आपण इडली बनवतो त्याच पद्धतीने सेम रेसिपी आहे. फक्त एकदम युनिक आणि लवकर पद्धतीत जर खमण ढोकला करायची असेल आपल्याला तर या पद्धतीने आपण नाश्त्यासाठी खमण ढोकला रेडी करू शकतो. या पद्धतीने आपण लेयर काढून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने लेयर काढलेले आहेत. खूप छान झालेले आहेत बघा. सेम इडलीसारखं शेप आलेला आहे आणि खमण ढोकल्यासारखं टेस्ट येणार आहे. ओके, चला तर ही अशा पद्धतीने सगळं लेयर काढून घेतले आणि मी बघते शिजली व्यवस्थित. हे बघा खूप छान पद्धतीने फुगलेली आहे. याला आपण नाश्त्यात खाऊ शकतो आणि एकदम लवकरात लवकर होणारी आपली रेसिपी. आता याच्यानंतर आपण तेल गरम करणार आहोत. चला तर तेल घेतलंय मी. त्याच्यात अगोदर मी मिरची तळून घेतलेले आहे, त्याच्यामुळे हे बघा याच्यात दिसतंय तुम्हाला ते मी काढून घेतलं तळून. त्याच्यानंतर थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे परत आणि गरम झाल्यानंतर आपल्याला राईची फोडणी द्यायची आहे. राईचा तडका द्यायचा आहे खमण ढोकल्यामध्ये. तेल गरम झालं आहे बघा. एक चम्मच राई घेतलेली आहे. या पद्धतीने राई टाकून घेतलेली आणि
राई पूर्ण आहे ना तडका द्यायचा आहे राईला. जोपर्यंत राई फुटत नाही आणि सगळे राई फुटून वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला तेल बाहेर घ्यायचं नाही. ओके, तर राई रेडी झालंय आपलं. तेल गरम झालंय आणि राई पण पूर्ण वरती आलेली आहे बघ. हे बघा, या पद्धतीने तेल आपल्याला असं सोडून घ्यायचं इडलीवर, इडलीसारखं खमण ढोकल्यावर. सो आपला इडली ढोकला, खमण ढोकला, ॲक्च्युली खमण ढोकला, माझ्याकडून इडली ढोकला सांगितलं गेलं, तर खमण ढोकला रेडी झालेला आहे आपल्याला. हे बघा, छान पद्धतीत तेलामध्ये मिक्स केलेलं आहे आणि याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकायची आहे, तर मी रेडी करून ठेवली आहे, कोथिंबीर कापलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि आपला खमण ढोकला रेडी झाला आहे. 20 मिनिटात आपलं नाश्त्याचा वेळ पण वाचतो. आणि तर आपला खमण ढोकला रेडी झाला आहे चटपटा. तर हे बघा, खूप छान पद्धतीने खमण ढोकला रेडी झालेला आहे. आणि प्लीज सबस्क्राईब करून द्या, कारण की असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. आणि कमेंट्समध्ये सांगा मला तुमची रेसिपी कशी झालेली आहे खमण ढोकल्याची. थँक्यू, टेक केअर, बाय.